आता संध्याकाळचे 5 वाजलेत. आम्ही जरा आराम केला दोघांनी आणि आता खूप भूक लागली. तर आम्ही विचार केला जरा अंडा आणूया, ब्रेड आणूया, म्हणजे ऑमलेट करता येईल ना. हे बघा हे पण उठले. आता आम्ही चाललो इकडे नॉर्मल अंडा, ब्रेड, दूध आणायला. हो. आणि रात्रीसाठी थोडंसं चिकन. हो है ना. आणि मग नंतर येऊन पाणी पण शिंपायचं आहे ना, म्हणून इथे जवळ जाऊन येतो लगेच. पटकन जाऊन यायचं. हां चला. जाऊया. पिशवी नाही घेतली, थांबा. पिशवी राहिली ते बघा समोर आहे. चला. बुबू टाटा. रेडी. येतं का आमच्या बरोबर फिरायला? चला बसा मध्ये बस. त्याला पाठी बसा. आम्ही चालतच जाणार होतो पण कसं लेट होईल ना, म्हणून आणून पटकन आम्हाला पाणी पिणी शिंपायला घ्यायचं, कारण आता वाजले 5. हो अंधार होऊ लागली ना. हो आणि खाल्ल्याशिवाय एनर्जी येणार नाही, कारण आम्हाला लागते भूक. आणि लंच पण आपण काय केलं ते ट्रेनमधलंच आपण खाल्लं ना. उद्यापासून सर्व सेट होईल आहे ना. हो उद्यापासून सेट होईल. तुम्हाला समोर एकदम मस्त वाटतात ना. हा काजल. हो दूध कितीला? 30. हे कितीला? 22. हा 122. 122. आणि काय आठवतंय का? 22. असं बघून तर सर्वच घ्यायला वाटतं. आम्ही कंप्लेंट केलं की आम्ही चिकन घेणार होतो, तर चिकन कॅन्सल केलं, कारण रोज चिकन नको. त्याऐवजी मम्मीने घरातून बटाटी, वाटाणे आणि टोमॅटो दिले आहेत ना, त्याचा आम्ही एकच भाजी बनवून खाऊ. त्यांना सारखं नॉनव्हेज नको. भाजी आणि चपाती. कारण मॉर्निंगला पण ट्रेनमध्ये ॲग झाले, आता पण आता भूक लागलीमध्ये झटपट ॲग बनवणार. उद्यापासून प्लॅन करू सर्व. आलो आहे आपल्या घरी. चला. आणि आमचे कुत्तू पण ॲज युजल. चला आता पटकन नाश्ता करूया. आपल्या कामाला लागू. चावी आहे ना. है ना. मस्त. अरे वा. चला माझं झालेलं आहे, तर मी घेतो. गरम गरम अंडा आणि ब्रेड खाऊन घ्या. बाय बाय. बुबू तू ब्रेड खातो? ब्रेड खाते. ब्रेड हे दोन्ही बुबू इकडे आहेत. चला खाली. आता इथे आमचा नाश्ता करून झालेला आहे. ब्रेड ऑमलेट खाऊन नको. आणि इथे आम्ही झाडांना पाणी घालायची सुरुवात करत आहे. आता एक बाल्टी सर्वांना आपल्याला द्यायची ना. आता इथे आपण सारेगम पद्धतीने आपण खेळूया गेम. हा काय. इकडे बघा, पहिला आपला सा चालला जाऊ दे पाणी. मस्त. साला गेलेला आहे आणि त्यासोबत ही बाल्टी इकडे राहू द्या. आणि हे लालवाली बाल्टी जरा इकडे देऊया आपण. इकडून घेऊया है ना. सा रे
समाधानीचं करून झालेलं आहे. आता आपल्या सर्व फुलझाडांना चिक्कूचं झाड, लिंबूचं झाड. चिक्कू आणि लिंबू. चला आता तिकडे चिक्कू लिंबू करा सर्व. आता इथे आपण कशी तुळशी पण आपण नवीन बांधली होती ना, हो त्याला पण शिंपायचं होतं, तर मध्ये पण टाकतो आणि सर्वीकडे पण टाकतो. उडेल अंगावर बास. हा थोडी थोडी जगली. आता इकडे बघा मी मम्मीला व्हिडिओ कॉल करून मम्मीला, ताईला आणि भाईला व्हिडिओ कॉल करून सर्व दाखवतोय. मम्मी गेट बघितला छोटा. ओके ठीक आहे, चला वरती. आता इकडे बघ शेड बघ इकडचा, वरती बघायचं आहे का? वरती तर पूर्ण महल वाटतं, महल. आता बघ दाखवतो हा. महल वाटतं, महल है ना, एकदम मस्त वाटतं बघ. आणि मग समोर असा आहे बघ. आणि टाकी इकडची टाकी होती ना ती वरती ठेवली होती तिकडे. हो ती वाईट. ओके बघितलं सर्व. झाडांना सर्वांना पाणी बिणी घातलं. छान झालं, मस्त वाटतं रे खालून वरतून बघायला असं. हा पंधर लावले का? दाखवतो खाली उतरून दाखवतो. हे बघ मस्त वाटत आहे, एकदम रेस्टॉरंट हॉटेल सारखं वाटत आहे ना काजल. हा तसं एकदम. आणि ते रॉयल वाटतं. हे जे ओपन केलं ना आपण एवढं मोठं, ते आपलं जे हॉल सारखंच वाटतंय. ते आपण हॉल लग्न केलं ना काजल, ते तसंच वाटतं ना. हो एकदम मस्त आहे ना. आता आम्ही वॉकला निघालो आहे. समोर क्लाउड बघा कसे तसं ब्लॅक ब्लॅक दिसतोय. हो नॅचरल. तुम्हाला बर्डचा आवाज आला का? हो मस्त आहे. किती वाजले त्याने आता? 6:45. ओपन आहे ना, खूप मस्त वाटतंय. रिअल ओपन आहे ना, खूप मस्त वाटतंय. आता आम्ही इकडे इव्हनिंग वॉकला आलो होतो ना काजल. हो समोर बघा मस्त वाटतंय ना. दिसतंय ना, बाहेर गावी आल्यासारखं वाटतंय ना. तिकडचे ढग असे असतात, ते बघ ते सर्व वेगळे वाटतात ना. हा हे असं वाटतंय बघ ना. आता आत्या आणि मामा येणार आहे म्हणून आम्ही परत इकडे सर्व साफ बीफ करून बसलेलो आहे. घर बघा कसं एकदम मस्त वाटतोय ना. आता येतील ते, तर मी जरा गेट उघडून आलो. हो इथेच होता तो कधीपासून. आता आली ना गाडी तुमची तेव्हा गेला तो तिथे. बसा. थंड आहे. थंडी वाटते त्याच्याकडे. थंडी आहे मग तुम्हाला इकडे घरात पण नाही. किती उघडी ठेवतात आहे? काय नाही एवढं वाटत. आमच्याकडे भरपूर आहे. किती वाजता आला दुपारी मग? केस कापले पडतात मुंबईला जा. 11:15 आली गाडी सकाळीच. होय का? 11:15 आली. लवकर आली. 11:15 आली. 12 पर्यंत पाणी भरला. हा मग 12 ते 1 घर साफ केला. हा 1ला मग त्या गाडीतलं ते होतं ना तेच खाल्लं. कारण गाडीत संपलंच ना, लय झालं त्याच्या. पोटच भरलं आमचं. हा पराठा, दही पराठा हा आणि कटलेट हे खाल्ले आम्ही. मग झोपून गेलो. नको नको नको. तुम्ही नसेल जेवलात ना. नाही. तर इथे आत्ते काय घेऊन आली आहे? चायनीज आयटम प्लस फिश आयटम. काय चायनीज आयटम, फिश आयटम? चायनीज आयटम प्लस फिश आयटम. आपल्या घरी फक्त भात होता. होय हे काय आहे? आत्याला विचारूया. हे काय आहे? जवळचं आहे का हो? जवळचं आहे. इकडे हे काय बनवलंय? मुळे, शिवळे. आणि इकडे काय आणलंय? चायनीज पण आणलंय. अरे वा. हे कोणाचं? तुझं आणि माझं एकत्र वाढ. मग आपण त्यांच्या समोर जाऊया ना. चला बाहेर चला. तर हे जे आणलं होतं आत्यासाठी जा तू तिथं. हे पिशवीत काय असेल पहिला गॅस करा. त्यांना माहिती आहे मला वाटतं काय? काय. हां अजून एक सांगायचं आहे की
आता जेव्हा काजल तू कितींदा आली इकडे घरात? दुसऱ्यांदा. आम्ही 4 वेळा आलो ना. एक घर बांधायला, एक मधी, 1-2 वेळा काजल बरोबर. पहिल्याच दिवशी जेवढा पण जेवण होता ना आतेच द्यायची. म्हणजे आता कसं आणलं हे, पहिले 3 वेळा रेकॉर्ड करतात ना आलं मला. ते त्यांना आवडतं का बघ. आणि तुमचे गिफ्ट आम्ही विसरलो घरी. हा आम्ही भरलेत नाही बॅग मध्ये. छान आहेत. तुम्हाला वरपाला आवडतात ना अशी थोडी. चल आता आपण टेस्ट करूया. जेवतो मी. हिला काय, कारण ही जास्त फिश खात नाही म्हणून फिश आणली की पहिला काजलला द्यायची टेस्ट करायला. काय का ते खुबे आहेत. ते खुबे असतात ना, खुबे माहिती. सारखे शिवले खुबे माहिती तुला? खुबे माहितीये मग खाऊन बघ. खाड्यात असतात, खाड म्हणतात ना, त्याच्यात असतात ते. हे चमचमीत त्यांना खूप आवडेल. छान आहे. तुला आवडलं का ते? मला तर तोंडाला पाणी सुटलं पहिलं. स्पायसी आहे, छान आहे. हे तेच आहे ना? हो, तेच आहेत ते. ती कालवे वगैरे कशी असतात तसे असतात ते खुबे. त्याच्यामध्ये असतात ते छोटे छोटे असे मासे. आवडले? चला आता आम्ही सर्व जेवून घेतो. बघा काय काय आणलेलं आहे, जेवतो.